असे यूज केलेले खराब होऊन जातात, त्यामुळे आपल्याला रिपेअर कसे करायचे घरी आपण ते बघूया. आपण स्वतः रिपेअर करू शकतो. बाहेर रिपेअर करायला 400-500 असे पैसे घेतात, पण आपण आपले एक्सटेन्शन कशा पद्धतीने रिपेअर करायचे ते बघूया. हे खूप वेळा यूज केलेलं एक्सटेन्शन आहे. याला एक एक सेक्शन काढायचा आहे हेअरचा आणि पॅडल कोमने त्याचा नॉट्स काढून घ्यायचे. हे सिरम आपल्या हातात घ्यायचं.